तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या डेली ब्लॉगमध्ये. एका तू जेवतेस की काय करते? हे असं असं कोण मिक्स करतं? हे कोण असं मिक्स करतं लिंबू टाकून? तर कालचा बर्गर कसा वाटला तुला? लय भारी. हं? बाहेरच्यापेक्षा तो छान होता. नाही, चला भाऊजी, नेक्स्ट टाइम मला 2-2. मला वाटलं की एकच खाईल. हिने मोठ्या मधला पण घेतला बाईट. बोला मला 2 भेटतील. तर मस्त झालेला कालचा बर्गर. जाऊन बघा ब्लॉग. आणि आता आम्ही खातोय कांदा पोळी. जर्नीतनं आम्ही चाय बनवतच नाही. काय करायचे, पोहे काय नाही. तर तर काय बोलतोय? हा, पोहे खाते. आज पिल्लू घरी आहे आणि सुट्टी आहे, तो कधी पण येऊ शकतो. आपल्याला थोडं बाहेर आहे, दुपारनंतर आपण भेटू परत. तर चला, नंतर भेटूया. कालचा ब्लॉग बघा, मस्त झाला. कालचा ब्लॉग मध्ये बर्गर होममेड नवीन स्टाईल मध्ये. तर नंतर भेटू, काय बोलते? नंतर भेटू. तर मित्रांनो, थोडी कामं करून आणि आराम करून संध्याकाळ झालेली आहे शनिवारची मस्तपैकी. आणि इकडे ऋतूने बनवले, काय बनवले? काय बनवले? भेंडीची भेंडीची फ्राय बोलतोय. भेंडीची भाजी. मी ते भेंडी फ्राय बोलायचं तर ते पटकन आलं. भेंडी फ्राय नंतर तिने आज भेंडीची भाजी बनवली. एवढ्या दिवस तिकडे माहेरी राहून आली आणि भेंडीची भाजी बनवली बघा. काहीतरी वेगळा बनवायचा मेनू आज पण झाला असता आपला. तर भेंडी फ्राय नंतर भेंडीची भाजी. हो, मला पण तेच वाटलं. मानव देख बाय, तुला किती आठवण करतात काय. तर चला, भेंडीची भाजी नंतर तिकडे बनतात मला वाटतं रोटी. ढाब्यावरची रोटी नाही, भाकरी बनते guys, भाकरी. तर चला, आपण काय करणार आता उद्याचं काय प्लॅन यार? हे नाही, प्लॅन नाही करत बरोबर. सगळं मला सांगता शोधायला. आम्ही शोधून दिलं. काय शोध फुल होतं ना, सगळं चेक केलं मी कॉल करून बुक करणारा माणूस मी. हा, यांनी शोधून तर दिलं पाहिजे. तर इकडे चालले वनडेची मॅच आपली. 50 ओव्हरची झाली, 25 ओव्हरची, कारण की धर्मशाला ग्राउंडला पाऊस पडलाय. त्यामुळे 50 ओव्हरची मॅच 25 ओव्हरची. आणि रोहित शर्मा आहे, विराट कोहली आहे. तर सेकंड बॅटिंग आहे, बघूया. तर आता इकडे काय विचार केला जातो की किती मिनिटात तिकडे भाकऱ्या बनतील आणि किती मिनिटात मी खायला बसणार. काय पण थोडा गेमिंगचं शूट करायचं आहे, काय बोलते? शूट करायचं आहे. हा, तर चला बघूया, शूट करूया. पप्पा आमच्या आले की आताच करायला पाहिजे जेवायच्या आधी. तू भाकऱ्या करूनच घे, मग मजा येईल. मम्मी पण खाली गेले. तर शूट करताना भेटूया आपण. ओके गाईज? ओके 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 का? बघ कशी बघते, बघितलं गाईज? बघितलं हे बघा. तर मित्रांनो, आपला शूट उद्या करूया, कारण की त्याच्यासाठी टेबलची गरज आहे आपल्याला. ती ताईकडे भेटेल आपल्याला. तर ह्याच्यामधनं घेऊया आपण आईस्क्रीम. आईस्क्रीम मोबाईल पण थंड होईल मस्त मस्त. कुठली आईस्क्रीम बघा, मलाई मस्ती. तर मग मलाई मस्ती आम्ही 3 जण खाणार आहे. तर चल, आपला जो शूट आहे तो उद्या करू, कारण की टेबलची आपल्याला गरज आहे. तो टेबल आपण उद्या आणूया. आता गरम होईल तर पंखा लावायचा. तर आधी मस्त मी आईस्क्रीम खातो आणि ब्लॉगचं करतो हे. तर भेटूया आपण उद्या भेटूया, शूट करूया. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा. लाईक, शेअर आणि जे नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्या. शुभ रात्री, काळजी घ्या.